नमस्कार. आपण मागील पाठामध्ये आयताची परिमिती कशी काढावी ते आपण शिकलेलो आहोत. तर आज आपण एक नवीन घटक शिकणार आहोत, त्यामध्ये चौरसाची परिमिती आपल्याला काढायची आहे. तर यासाठी आपण पहिले एक उदाहरण पाहू. उदाहरण आहे, 6 सेंटीमीटर बाजू असलेल्या चौरसाची परिमिती काढा. तर या ठिकाणी आपल्याला एक बाजू दिलेली, त्या बाजूची लांबी आहे 6 सेंटीमीटर. हा एक चौरस आहे एबीसीडी आणि त्याच्यात एका बाजूची लांबी दिलेली 6 सेंटीमीटर. आता आपल्याला काय करायचंय, परिमिती काढायची. परिमिती म्हणजे परिमिती बरोबर आपल्याला माहिती बंदिस्त आकृतीची परिमिती म्हणजे त्या आकृतीच्या सर्व बाजूंच्या लांबीची बेरीज. मग या ठिकाणी हा चौरस आहे, या चौरसाच्या बाजू आहेत 4 आणि या चारही बाजूंची बेरीज म्हणजे या चौरसाची परिमिती होय. म्हणून परिमिती बरोबर 6 अधिक 6 अधिक 6 अधिक 6 अशा आहेत 4 बाजू 6 सेंटीमीटर असलेल्या. ही म्हणजे या सर्वांची बेरीज म्हणजे परिमिती होय. मग आपण हे बेरीज न करता आपण गुणाकाराच्या रूपात ही संख्या याप्रमाणे लिहू शकतो, 4 6 6 4 वेळेस आलेला आहे म्हणून 4 × 6 4 या चौरसाच्या बाजू आणि 6 म्हणजेच एका बाजूची लांबी. 4 × 6 म्हणजे एका बाजूची लांबी. परत पुन्हा मी चौरसाच्या असलेल्या बाजू 4 × 6 एका बाजूची लांबी 6 म्हणजेच 6 4 × 6 = 24. तर या चौरसाची परिमिती किती, 24 आहे. किती, 24 आहे. मग या परिमितीवरून आपण एक सूत्र निर्माण केलं, ते म्हणजे 4 × 1 बाजूची लांबी. आणि यालाच आपण असं देखील म्हणू शकतो की चौरसाची परिमिती ही दिलेल्या एका बाजूच्या लांबीची चौपट असते. म्हणजे आपल्याला एक बाजू दिलेली असली आणि त्या बाजूची लांबी दिलेली असली तर आपण त्याची चौपट करून त्या चौरसाची परिमिती काढू शकतो. चौरसाच्या परिमितीसाठी आपल्याला ह्या सूत्राचा वापर करायचा, 4 × 1 बाजूची लांबी. मग ह्या चौरसाची परिमिती बरोबर 24 सेंटीमीटर